नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मालवणी उडदाची पिठी। कालच ही रिक्वेस्ट वैदाताई कासू यांची होती, तर त्यासाठी आपण साहित्य बघूया। एक उडदाचं पीठ आहे, हे घरी बनवलेलं आहे उडदाचं पीठ। यामध्ये धने, जिरे, मिरची आणि हळद भाजून बारीक केलेलं आहे दळते वेळी। आणि हे मी हा 3 चमचा एक उडदाचं पीठ मी घेतलं आहे पिठी बनवायला। हा छोटा एक कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, हे 6 लसूण पाकळे आहेत ते आपण ठेचून घेणार आहोत। थोडीशी हळद आणि मोठे 2 चमचे ओलं खोबरं आहे, चवीपुरतं मीठ। आणि हे आता आपण सगळं फोडणीला देणार। त्यापूर्वी आपण हे पीठ पातळ करूया। हे पीठ मी गावावरून आणलेलं आहे। हळद घालूया। उडदाच्या पिठाला असे पाण्यात टाकल्यानंतर गुटळे होतात, तर पटकन असे सोडायला उशीर लागतो। तर आपण आपला जो ब्लेंडर असेल, हँड ब्लेंडर, तर आपण ते वापरून पटकन हे करू शकता। तर मी जरा ब्लेंडरमध्ये हे गुटळे मोडून घेते। ब्लेंडरमध्ये आपलं पीठ फिरून झालं, अजिबात काय राहिलं नाही आहे, असं पटकन होतं। मग आता आपण हे फोडणीला 1 चमचा फोडणीला तेल घालूया। तेल आपलं तापलं आहे, लसूण टाकली आहे, लसूण अशी चांगली परतून घ्यायची। आणि आता कांदा घालूया। कांदा आपला चांगला लाल होत आला आहे। कोथिंबीर घालूया। गॅस मिडियम वरती ठेवलेला आहे। आता आपण हे पातळ केलेलं उडदाच्या पिठीचं पीठ ओतूया। ओलं खोबरं घालूया। आपण ही 3 ग्लास पाणी वापरली आहे। चवीपुरते मीठ घालूया। आता गॅस फुल केलेला आहे आणि आपण ही चांगली अशी उकळी काढूया। उडदाची पिठी करताना उकळी बाहेर यायला द्यायची नाही। बाहेर एकदा उकळी होऊन गेली की पीठ एकदम हे होतं, पिठी पातळ होऊन जाते मग, आणि त्या पिठीला नंतर चव लागत नाही। पिठीला उकळी येत आली आहे। जशी आपल्याला पाहिजे, घट्ट पाहिजे तर आपण घट्ट ठेवायची, जरा पातळ पाहिजे तर आपण पातळ ठेवायची, पण पिठी जरा घट्ट असली तर त्याला चव चांगली येते। गॅस आता मीडियमवर ठेवूया। थोडंसं पाणी घालूया। पिठीला उकळी चांगली आली आहे, छानपैकी पिठी झाली आहे। अगदी आमच्या गावच्या पद्धतीत बनवलेली आहे। अशी उकळी काढायची पिठीला। मग आता ही पिठी काढताना उकळी अशी टोपाच्या बाहेर जाता कामा नये। जर बाहेर टोपाच्या बाहेर गेली तर त्याला चव लागत नाही, आणि उकळी आले मग त्या पिठीला चव नाही लागत। आपली 10 मिनिटामध्ये पिठी तयार झाली आहे। थोडी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया। उडदाची पिठी बनवून तयार झाली आहे। ही गावच्या पद्धतीत मी आता बनवून दाखवली आहे। ही पिठी अशी तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।